नमस्कार, मी रोहित पवार नुसता फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं शिर्डीमधून स्वागत करतो. शिर्डी साईबाबांचं दर्शन झाले आणि आता आलो आहे वेट अँड जॉयला. शिर्डीच्या इथली इन्फॉर्मेशन पोचवायची आहे. सो म्हटलं की आज बाबांच्या दर्शनासाठी आलो आहे, तर म्हटलं आज टाईम काढून कवर करूया हे सर्व. सो पहिलं तर इथे तिकीट्स काढूया आणि मग तुम्हाला बाकी तिथे जाऊन डिटेल्स पण देतो आणि मग आतमध्ये आपल्याला एंटर करायचं आहे. तो तिकीट जर तुम्हाला काढायचे आहे तर तुम्हाला इथे यावं लागतं. आपण तिथे होतो आणि तिथून इथे आलो आणि इथे तिकीट्स घेतल्या ह्या आणि इथून आता पुन्हा जाणार आहोत. तर त्या अगोदर सध्याचे जे रेट्स आहेत ना, जे मी 15 ऑक्टोबरला शूट करतो आहे ते दाखवतो तुम्हाला एकदा. सो हे 15 ऑक्टोबरचे सर्व प्रकारचे रेट्स ह्याच्यात मेन्शन केलेले आहेत, जे की तुम्ही इथे बघू शकता. अविनाश, हॅलो. आज वापस धमाका परत एकदा. काल साई तीर्थचा एक्सपिरियन्स तर चांगला होता, मजा आलेली. आज वेट अँड जॉयचा एक्सपिरियन्स आपण शेअर करतो आहे, तर तो बघूया कसा आहे. तो निखिल पण शूट करतो आहे, त्याला पण दाखवतो. चेकिंग प्लीज सर. थँक्यू. पुढं कॉस्ट्यूम वापरते. जर तुम्ही काही कॉस्ट्यूम कॅरी नसेल केलात तर मग तुम्हाला इथे कॉस्ट्युम्स रेंटवर मिळतात. सो जी कॉस्ट आहे ती इथे हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. एकदा व्हिडिओ पॉज करा आणि बघून घ्या. तर निखिल आता शॉर्ट्स घेतो आहे आणि टॉवेल आय थिंक सो घेतो आहे. तर बघू काय घेतो आहे ते. लॉकर्सचे जे चार्जेस आहेत ते 150 रुपीज आहेत आणि डिपॉझिट आहे ते 150, असे 300 रुपीज. सो आम्ही इथूनच आता लॉकर्सच्या पण दोन लॉकर घेतले ॲक्च्युली आणि बाकी कॉस्ट्यूम पण घेतले. आणि याच्यासमोरच आता आपल्याला इथे चेंजिंग रूम आहे, शॉवर एरिया आहे, तिथे जायचं आहे. तिथे आम्ही चेंज करतो, सर्व बॅग्स वगैरे ठेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. लॉकर आता झालं आहे काय, माझी एक मोठी बॅग आहे कारण आपण 2 दिवसाचं ट्रॅव्हलचे कपडे घेऊन आलो आहे, तर ते आपले आता राहत नाही आहेत. जर नॉर्मल तुमचं लगेज असेल तर 2 बॅग्स वगैरे राहतील. आता आमचा प्रॉब्लेम तोच आहे. आता अविनाशचा पण लॅपटॉप वगैरे आहे, सो आम्ही मग आता विचार करतो की 3 लॉकर घ्यायचे. चला फोनमध्ये स्विच. आता हे जे कवर आहे ते मी घालणार फोनला आणि शूट करणार आहे. लॉकर रूममध्ये आहे. सो आता लॉकर तर तुम्हाला दाखवलं. सो ही लॉकर रूम आहे, क्लीन आहे आणि इथे ना गर्दी कमी असते, ते एक बेनिफिट असतो इथे. सो आता इथून आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया की काय काय एक्सप्लोअर करण्यासारखं आहे ते. आता पार्कमध्ये एंटर करायची वेळ आली आहे. मस्त तुमचं इथे स्वागत करतात आणि काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही बघून घ्या. आणि आता इथून एंटर. वेट अँड जॉय. दिसायला तर खूप भारी वाटतं आहे, मोठं आहे आणि मुळात गर्दी कमी आहे. ॲक्च्युली आता वेवपूल चालू आहे, सो वेवपूलमध्ये पहिलं जाऊया कारण 2 की 3 टाईमच वेवपूल चालू असतो. आतमध्ये एंटर केल्यावर तुमच्याकडे बरेचसे ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये ना तुम्हाला दाखवतो. रेन डान्स आहे, लेझी रिवर आहे. या 2 ॲक्च्युली रेन डान्स आहेत. एक ह्या साईडला आहे, एक ह्या साईडला आहे. एक ओपनवाला, एक म्हणजे असं रूम टाईपमध्ये बनवलं आहे तो आहे. त्याच्यानंतर किड्स पूल एरिया आहे, रेस्टॉरंट आहे, वेवपूल आहे. ॲक्च्युली आपल्याला आता पहिलं वेवपूलला जायचं आहे. सो इथे कसं आहे की जेव्हा वेवपूल चालू असतो तेव्हा बाकीच्या ॲक्टिव्हिटीज बंद असतात, तर म्हटलं की पहिलं वेवपूलमध्ये जाऊया. अर्धा तास असतो, 12:30, 2:30 आणि 5च्या आसपास काहीतरी आहे असं टायमिंग आहे. तो मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो टायमिंग. हा लहान मुलांसाठी एक परफेक्ट स्पॉट आहे कारण की इथे बघा ना किती ऑप्शन्स दिलेले आहेत त्याने. रेन डान्स एरिया तर आता सगळं सध्या बंद आहे, वेवपूल फक्त चालू आहे. सो वेवपूलला जाऊया. आणि मी असा रिसॉर्टला पहिल्यांदाच येतो जिथे एवढी गर्दी कमी आहे संडेच्या दिवशी. ॲक्च्युली आज थोडासा नवरात्रीचे फर्स्ट डे आहे, सो घटस्थापना आहे, त्यामुळे पण गर्दी कदाचित कमी असेल. पण आज आम्हाला जास्त एन्जॉय करायला मिळणार आहे. इथे ना असं पण आहे, जास्त क्राऊड असेल ना तर ओन्ली जेंट्स वेगळं आणि फॅमिली आणि लेडीज वेगळं असं पण करतात. वेवपूलमधनं बाहेर आलो आहे आणि आता आहे ना लेझी रिवर चालू होते, तर आमचा असा प्रयत्न असणार आहे की पहिलंच लेझी रिवर करून घ्यायची कारण की तिथेच सगळ्यात जास्त गर्दी असते. आता बघूया जाऊन की मिळते का, हे बघा दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे असं लेझी रिव्हर आहे आणि तिथे ऑलरेडी लाईन लागलेली आहे. सो ट्यूब तर दिसत आहेत जास्त, तर पटकन नंबर पण लागू शकतो तसा. तर ही पूर्ण अशी रिव्हर या साईडला जाते. अजून बरेचसे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे स्लाईड्सचे. सो हा आहे लहान मुलांचा शार्क हाऊस म्हणून आहे आणि त्याच्या बाजूला इथे रेन डान्स आहे जो अजून चालू नाही झाला आहे, पण होतोय. म्हणजे आता इथे पाणी पडायला चालू झालं आहे. सो वेव्ह पूल जेव्हा चालू असतो तेव्हा ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद असतात. आता ह्या एक ह्या ॲक्टिव्हिटीज चालू होत आहेत. चला बाहेर आलोय, मजा मस्ती केली. आता काय शूट झालं काय नाही माहीत नाही, तुम्ही तर बघितलंच असाल. आता बघा कोणच नाही. मगाशी आम्हाला लाईन लावायला लागलेली, आता कोणच नाही. जो आता इथून आहे ना बाकीच्या पण ॲक्टिव्हिटीज आणि वॉटर पार्क चालू झालेले आहे. ॲक्च्युली चालूच आहे पण लोक आता पसरली आहेत. जी एकाच ठिकाणी होती ती आता सगळे वेगळ्या ठिकाणी झाले. त्यामुळे आता सगळ्या राईड्स मला वाटतं पटकन आपल्या होऊन जातात. आता आपण आहे ना किड्स प्ले एरियामध्ये आलो आहे. ॲक्च्युली हा मोठा लोक पण इथे जाऊ शकतात. तसं तर आता वर जायचा विचार तर आम्ही करतोय. आता बघूया की काय शूट करायला मिळतंय काय नाही. इथे आहे ना तुम्हाला जर बाकी काही ड्रिंक्स वगैरे हव्या असतील ना, सो इथे आहेत. आता आम्ही रिओ घेतलं आहे आणि चिप्स वगैरे पण आहेत इथे. पेप्सी आहे, फ्रुटी आहे, कोल्ड कॉफी आहे, बरंच काय आहे इथे. सो जर तुम्ही येत आहे तर तुमचा म्हणजे असा टाईमपास म्हणून पण तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे आहे ना सिटिंग जे आहे ते पॅकेज विथ पॅकेजवालं जे फूड आहे ना ते मिळतं. म्हणजे पावभाजी इन्क्लुडेड असे कॉम्बोवालं मील कॉम्बो थाली ॲक्च्युली इथे लोक बसलेले आहेत. इथे आहे ना तुम्ही जे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑर्डर करू शकता. ऑप्शनमध्ये हे सर्व आयटम आहेत. आम्ही काल साई तीर्थला जे खाल्लं तेच ऑर्डर करतो आहे थाली सिस्टीममध्ये. सो आम्ही मेगा पंजाबी थाली ऑर्डर केली आहे, बिग चायनीज मील ऑर्डर केली आहे आणि पिझ्झा कॉम्बो ऑर्डर केलेला आहे. चला जेवण आलेलं आहे. पिझ्झा नेहमीप्रमाणे लेट आहे आणि या दोघांचा चेहरा बघा, भूक लागली आहे. आवाज सध्या खूप आहे त्यामुळे जास्त काही बोलत नाही, संपवतो. कालचंच आहे. जर काल साई तीर्थचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला अंदाज असेलच. मोमोज, व्हेज मोमोज आहेत, 3 मंचुरियन आहेत. हा केक टाईपमध्ये आहे, ब्राउनी आहे ॲक्च्युली. शेजवान चटणी, नूडल्स आहेत आणि इथे बिर्याणी आहे, पापड, सलाड, पनीरची ग्रेव्ही आहे, ब्राउनी आहे, चपाती आहे. चला या जेवायला या म्हणजे जेवायला या. ओरिजिनल. मस्त आता शो झाला आणि त्याच्यानंतर मग आता आपण प्रॉपर जे पार्क आहे
ते कवर करायला आलो आहे, कारण की ते छोट्या स्लाईड्स वगैरे होत्या. आता ह्या इथे मोठ्या स्लाईड्स आहेत, तर ज्या स्लाईड्स आहेत ना ते आता एक एक एक्सप्लोर करूया जेवणानंतर. ब्लॅक होलसाठी लाईन लावली आहे, सगळ्यासाठी आपल्याला इथे लाईन लावायला लागली. इथून कुठेतरी खाली जायचं आहे. इथून गेली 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 नाही गेली गेली. अरे उलटा एक नंबर मजा आली. आता वाटतं परत जाऊ. कसलाच आणखीन आला रे. मुलं असतील तुमच्यासोबत तर मग तुम्ही इथे त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करू शकता. पाणी हे बघा इतकं आहे, जास्त नाही आहे, गुडघ्या इतकं पाणी डीप आहे आणि पैकी मोठा स्पेस आहे हा. सो तुम्हाला जर एन्जॉय करायचं तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, किंवा मग त्या साईडला जे आहे तिथे पण तुम्ही एन्जॉय करू शकता. चला आता लॉकर वगैरे रिटर्न करतो आहे, सर्व हिशोब करतील. बाकी पण आता थोडं अजून वेवपूल वगैरे चालूच आहे, पण आम्ही आता निघतो आहे. थोडंसं दमायला झालं आहे थोडं, ॲक्च्युली मी थोडं पडलो, तर त्याच्यानंतर मग माझी काही इच्छा नव्हती शूट करायची. थोडंसं असं पाय स्लिप झाला, तर म्हटलं लवकर पॅकअप करूया आणि काही जे क्लिप्स होत्या ज्या मजा गेली ते दाखवलं. सर्वच काय डिटेलमध्ये नाही दाखवता आलं कदाचित, कारण की मित्रांसोबत आलो, मजा करतो आणि लिमिटेशन्स असतात शूट करण्याचे, त्या हिशोबाने. पण आय होप की इथे तुम्हाला सर्व डिटेल्स मिळाल्या असतील वेट एन्जॉयच्या. सो चला भेटूया अशाच एका आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.